सो वेलकम बॅक टू द चॅनल. आता ऑलमोस्ट सकाळचे 11 वाजलेत आणि उठायला 9:30 वगैरे वाजले. त्यानंतर मग लॅपटॉपवरती लेक्चर वगैरे केलं आणि बस टाइमपास केला. आणि आवरता दात ब्रश करताना माझ्या दातांमध्ये म्हणजे एक दाताला काहीतरी झालं आहे. सो आता डेंटिस्टकडे व्हिजिट करायला चाललो आहे मी. सकाळ नाही दुपार होत चालली आहे, पण तरी पण नवीन त्रास आला आहे आता. जस्ट झालं माझं हे क्लिनिंग वगैरे करून आणि आरके डेंटलमध्ये गेलो होतो मी. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच कसं आहे काय. गाडी यायची आहे तर ऑलमोस्ट माझे 4 दात किडलेले आहेत. त्याच्यामध्ये एक मेजर आहे. घरी जाऊन बोलू यार, लय गाड्या आहेत भेंडी. जस्ट घरी आलं, आंघोळ वगैरे करून नीट बोलू आरामात. हां, म्हणजे मी मुद्दामून आंघोळ नव्हतो करून गेलो, कारण की कोरोनाच्या टाईमला डेंटलचं काम करणं इज समथिंग व्हेरी रिस्की. पण तरी पण आंघोळ करून सांगतो तुम्हाला नीट. तर आंघोळ झालेली आहे माझी. माझा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता हा दातांचा. म्हणजे डेंटल हॉस्पिटलमध्ये फर्स्ट टाइम गेलो होतो मी. आणि हा माझ्या ओळखीने मी गेलो की बाबा चांगले आहे, तसं आहे. आणि कोरोनाच्या केसमध्ये दे हॅड देअर फुल शील्ड, पीपी किट वगैरे सगळं होतं त्यांच्याकडे. आणि द थिंग वॉज की सकाळी ब्रश करताना काय झालं की माझे फ्रंट जो टीथ आहे त्याच्यावरती येल्लो प्लाक ऑलरेडी जमा झाला होता थोडासा. पण आय काइंड ऑफ नाही का म्हणतात त्याला, इग्नोर केला मी त्याला. इग्नोर केल्यानंतर मग थोड्या वेळानंतर दुखलं काहीच नाही मला. ते लिटरली काही नाही, 0% पेन होता. म्हटलं तेव्हा जाऊ आपण जरा चेकआउट करून येऊ. पण म्हटलं ठीक आहे, दुखत नाहीये. टाळलं. तर आज एक थोडासा नाही का काय म्हणतात डार्क येल्लोइश कलरचा ब्रश करताना एक टीथ पडला, एकदम थोडासा तुकडा पडला. सो हटली माझी. मी घाबरलो, म्हटलं जाऊ दे. घाबरलो. हा ठीक आहे, होता डर की बाबा थोडंसं दात तुटायला लागलाय. पेन काहीच नाही, 0% पेन होता आता, पण काहीच नव्हतं. म्हटलं ठीक आहे, आता जाऊनच येऊ, बघून तरी येऊ, विचारून तरी येऊ, कारण की आपण एक्सपर्ट नाहीये. उगाच इग्नोर करेन असं नको व्हायला पुढे जाऊन की दातच बदलवायला लागला. आणि देवाने दिलेली नॅचरली जी गोष्ट आलेली आहे ती का आपण डुप्लिकेट सोबत किंवा गरज नसताना चेंज करून घ्यायची. तर मग इट वॉज लाईक की तिकडे गेलो, त्यांनी माझं चेकअप केलं जे काय होतं तिकडे. देवर लाईक एक डार्क म्हणजे एक प्लाकची लेअर फॉर्म होती. प्लाक म्हणते की सी वरनं समथिंग नेम होतं त्याचं. ती लेअर फॉर्म होतीये. आणि ऍट द स्टार्ट इट वॉज लाईक लिक्विड असतं, ते आपण ब्रश करून काढू शकतो. पण माझे ब्रशिंग सेन्स नाहीये चांगले किंवा मी नीट ब्रश करत नाही म्हणू शकता तुम्ही. त्याच्यामुळे ती जी थोडीशी लेअर होती ती थोड्या वेळाने हार्ड होत गेली आणि ती तिकडे चिटकली. तर ती एवढी हार्ड व्हायला लागली की आपला जो असं म्हणजे हे आपलं दात आहे पकडा, इकडे आपलं ते हे गम्स आहे, तर ते इकडे किडायला नाही, इकडे ती येल्लो लेअर फॉर्म व्हायला लागली. आणि ती येल्लो लेअरमुळे ही स्किन अशी हळूहळू घसरायला लागली आणि हे वाढत गेलं. सो त्याच्यामुळे माझी भीती जास्त वाढली की बाबा काय असं होते. म्हणून चेकआउट केल्यानंतर मग कळालं की ते लेअर काढू शकतो आपण आणि ते क्लिनिंग आणि पॉलिशिंग वगैरे करायला लागतं. सो आय डिड वॉज स्केलिंग आणि पॉलिशिंग केलं मी. त्याला मला कॉस्ट लागले 1800 रुपीज लागले मला. 1800 1800 रुपये. ते केल्यानंतर मग पेन तर काही नव्हतंच. सो म्हटलं दॅट वॉज नॉट द थिंग. पेन केलं नाही, काही नाही. मी आता रिझल्ट दाखवतो आणि तुम्ही बघा. समजा तुम्हाला म्हणजे क्रिंज आहे, तुम्ही 10 सेकंड स्किप करू शकता प्लीज. बिफोर क्लिनिंगचा फोटो, दिस इज आफ्टर क्लिनिंग. सो एकदम खालचे लेयर जे आहेत ते क्लीन झालेले आहेत मोस्टली यू कॅन से. आणि दाताची कंडिशन इज गुड. सो आय शुड स्टार्ट युझिंग माउथ वॉशेस अँड ब्रशिंग टू टाइम्स आणि असं आणि तसं. सो ओव्हरऑल हेल्थ का भी ध्यान रखना पडेगा अभी. चल रे सोम. तर आता ऑलमोस्ट 1 वाजला आहे. माझी आंघोळ वगैरे झाली आहे. दाताचं तुम्हाला सांगितलंच. आता 1-1.5 वाजलेत आणि आता आम्ही मावशीकडे चाललोय, कारण की आज माझं नशीब एवढं खराब आहे. आज असते दाताचं करायचं होतं, आजच मावशीकडे मटण केलेलं आहे. तर मला खाता येणार आहे असे बोललेत, पण जास्त गरम पण नाही खाता येत आणि तिखट पण नाही खाता येत. इट डिपेंड्स ऑन द रेसिपी, कारण की माझी गम्स आता फ्री झालेत. सो तिकडे ती घाण परत जमा नको व्हायला म्हणून. का मटण कसे दिसते माझे? गॅप नाही, ती गॅप फील होते. दात साच केलं नाही का रिएक्ट स्वच्छ करावं. ते 6 महिने ते फक्त ते माहिती का फाटतात, खड्डा पडतात म्हणून करू नाही. केल्या तर राहू देत, बघ तू 6 महिने तसेच होते. सो जस्ट जेवण झालं आणि थोडं नॉर्मलच करून खायला लागलं. जास्त गरम वगैरे नाही खाऊ शकलो मी, कारण की डॉक्टरने सजेस्ट केलं जास्त गरम नाही खायचं. आणि ॲज युजल गेम झाल्या म्हणजे जेवण झालं हे पोट्टे लागले परत कॉल ऑफ ड्युटीवरती. हां, म्हणजे मी एकच मॅच खेळलो, पण हे पोट्टे गप खोटारड्या. खोटं पण बोलायला लागला अर्णव तू. 2च मॅच खेळले. मग ते जेवणाच्या अगोदर एक, जेवणाच्या नंतर एक. ते पण तुम्ही असतानाच खेळतो मी. हे कुठे तू तर दिवसभर खेळ. तू पण खेळ बरं 2 मॅच दिवसात ना. हाय दम बाजीराव सिंग. हा
लात मारते गोप्रो काढतोय. हे पा वाईकला सेट घेऊन टाक. हे पा एक्सप्रेशन हे पा होऊन जाईन ना त्या फोनला काहीतरी. रड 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 नुसतं रड्या. अजून एक ॲडअप त्या गोष्टीसाठी जे मला डॉक्टर बोलले होते की बाबा माझे ब्रशिंग टीथ किंवा ब्रशिंग जी स्टाईल आहे किंवा जे काही माझे टूथपेस्ट किंवा ब्रश आहे दॅट इज नॉट गुड किंवा मी नीट साफ नाही करत. +1 त्याच्यात हे पण होतं की मी माउथ ब्रिदिंग खूप करतो, त्याच्यामुळे पण माझ्या दातांवरती ते इफेक्ट होत होता. वेन द डॉक्टर टोल्ड मी की हे माउथ ब्रिदिंगमुळे पण होतं ॲट दॅट टाइम आय एम लाईक की मी नाही करत. पण आतापर्यंत त्या डॉक्टरपासून घरी आल्यापर्यंत मी असं ऑब्झर्व केलं स्वतःला आणि खरं मी करतो माउथ ब्रिदिंग वॉक करताना म्हणा होतं. पण इट इज ऑल्सो बी केअरफुल. म्हणजे यू ऑल्सो नोटीस इफ यू डू दॅट स्टॉप डुईंग इट. इट इज नॉट गुड फॉर युअर ओरल हेल्थ. तर चहा झालेला आहे आपला. चहा झाला का? चहा केला. व्हेरी गुड. तर ऑलमोस्ट संध्याकाळचे 6 वाजले आणि तरी पण मम्मीने चहा केला. युजल टाईम आमचं 7 असते कारण की आम्ही पत्ते वगैरे खेळून मग तेव्हा प्यायचं असतं. तर पण आता जरा डोकं खराब झालं होतं, दुपारची झोप नाही झाली म्हणून. हे पैसे तोंड रोज रोज चहा टाकते का म्हणून ते पागल. रोज कुठे टाकला? पाहिलेच नाही तू व्हिडिओ. रोज नाही तू चहा टाकते. पाहिलेच नाही तू व्हिडिओ. रोज चहा असते का रे माझ्या ब्लॉग मध्ये? नाही नसते ना. हे दादा रोज ठीक आहे 80% रोज नसते ना. झालं दादा मी नाही झालं. चहा इज इम्पॉर्टंट. वातावरण बघा ना असं फुल पाणी पडत आहे. पाऊस म्हणजे पाणी थेंब नाही दिसत पाण्याचे गोप्रो मध्ये, पण तरी पण ठीक आहे. चहा इज इम्पॉर्टंट इन दिस वातावरण. जस्ट एक व्लॉग रेंडरला टाकला ना आमचा पत्त्यांचा गेम चालू झालेला आहे इकडे. पहिला गेम मी जिंकलो. सगळ्यांना चांगले मोठे फटके बसले. कितीचा अर्णव? पप्पांचा 38, माझं 36. अद्याकडे 3 इक्के आले म्हणून अद्या हारला है ना. अद्या नाही 3 इक्के आले म्हणून जिंकलो आणि मी जिंकलो. अर्णवची जिद्द मला वाटायची आहे. नाही खूप स्लो वाटते तू. नाही आता फास्ट वाटतो. अर्णव शोईंग ही स्किल्स. 2000 years later. फॅन बंद कर सोम. हो सेकंड कप ऑफ टी माय. हे मम्मीने मसाला केला नुसता ठसका बसत आहे. दोषी किंग हरवला. चहा आला दुसरा कप. सरक चहा नको सांडू. किंग हरवला. सोम्या 3 किंग आले. गेम कॅन्सल होती. किंग पत्त्यात लपवला. किंगच लपवून टाकला. का तुझ्याकडे आहे काय की अरे पत्ता नाही हरवत इथं इथलं तर. हा माझ्याकडे एक आहे. कुठे आहे? तुझी खोटा बोलते. खोटा अरे गायब झाला. हे परण अरे की तो चहा पडन. अरे चहा इज इम्पॉर्टंट. नाही आम्हाला नाही माहिती. आम्ही नाही कॅन्सल करणार. मुद्दा म्हणून करते. ऍक्टिंग स्किल्स. माझा चहा एकदम खोटारडा. सेकंड कप ऑफ द डे. अरे सोम्या स्कॅमर. Can 3 lakh. Can 3 lakh. Can 2000. Can 3 lakh and 10. हा बस ठीक आहे. सो जस्ट एक व्लॉग शेड्यूल केला आणि मला आत्ता आठवलं की मला सकाळी डॉक्टरने बोललं होतं की गरम किंवा थंड अवॉइड करायचं आहे, खूप वॉर्म खायचं आहे. आणि आय डिड अ मिस्टेक की मी लक्ष नाही दिलं किंवा मी 2 कप चहा पिलो आणि विसरून गेलो. जे आय रिग्रेट दॅट. पण दुखलं नाही काही नाही. पण खालचे जे दात आहेत ते थोडे सेन्सिटिव्ह आहेत. सो ते गरम पिलं की थोडं जाणवतं जास्त इन्स्टेड ऑफ नॉर्मल डेज. म्हणून मला आवडत नाही. जाऊ दे. ओरल हेल्थ नाही हो पाएगा अपने से असंच वाटतंय मला. पण आय विल ट्राय माय बेस्ट. अर्णवला म्हटलं चल ब्लॉग एंड करू. हा दादा चल कॉल ऑफ ड्युटी सोडून देखील मॅच चालू आहे तिथे. मॅच नाही ट्रेनिंग. ट्रेनिंग करते का तू? खतरनाक. तर हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. बाय बाय. टेक केअर. आणि ओव्हरऑल हेल्थचं लक्ष ठेवा तुम्ही पण. नाही तर तुम्हाला पण माझ्यासारखं जावं लागेल दवाखान्यात. आणि टू बी ऑनेस्ट जेवढं त्यांनी डिस्क्राईब केलेलं आहे की जेवढं मोठं आहे किंवा जेवढं ते त्रास देतात दवाखान्यावाले तेवढं मला नाही वाटलं. मे बी माझं वरवरून केलं. जास्त मोठं काय असलं असतं तर मग बसला असतं त्रास, जास्त दुखलं असतं. पण नव्हतं एवढं. सो आजच्या ब्लॉगसाठी एवढंच ठेवूया. बाय बाय. लिव्ह युअर लाईफ, लिव्ह युअर ड्रीम्स.
Bye.